11th स्टँडर्डसाठी तयारी करतोय आपण. पहिल्यांदा जसं आहे की मुलं नाही आहेत समोर, त्याच्यामुळे आपण छोटे छोटे व्हिडिओज तुम्हाला पाठवणार आहोत आम्ही. अगदी छोटे, 20 मिनटं, 22 मिनटं, 25 मिनटं, ह्याच्यावर काय नाही. कन्सेप्ट बघायचे आहेत, त्याच्या खाली तुम्हाला थोडासा छोटा एक्सरसाइज देईल केमिस्ट्रीसाठी आणि तो सबमिट करायचा, त्याची सोल्युशन्स पाठवली जातील. आता पहिले आपण 8, 9, 10 मध्ये तुम्ही जे क्वेश्चन चॅप्टर्स बघितले त्याचं छोटंसं रिव्ह्यू घेऊया, म्हणजे जरा आपला बेस तयार होईल की आपल्याला नक्की काय करायचं 11th स्टँडर्डमध्ये. ॲक्च्युली 11th स्टँडर्ड हा जो काही प्रकार नाही 11th तसं असं मागच्या सिलेबसमध्ये कसं होतं की 11th स्टँडर्ड पास झालं की तुम्ही 12th स्टँडर्डला जाणार. तर तसं आता नाही आहे. व्हेन यू पास 10th स्टँडर्ड तुम्ही काय 11+12च्या इंटिग्रेटेड कोर्सला ॲडमिशन घेता. 11+12 जो लेसन मी 11thला शिकवणार ना त्या लेसनचं कंटिन्युएशन फिक्स 12th स्टँडर्डमध्ये आहे. कुठलाच लेसन असा नाही की जो 11thमध्ये आहे आणि त्याचं कंटिन्युएशन 12thमध्ये नाही आहे. त्याच्यामुळे हे सगळे लेसन डिटेल शिकायचे. प्रत्येकाची रिव्हिजन पेपरच्या आदल्या दिवशी करता येत नाही, कारण जर तुम्हाला मेडिकल एंट्रन्ससाठी तयारी करायची आहे, इंजिनिअरिंग मेन्ससाठी तयारी करायची आहे, तर अराउंड 32 लेसन्स लक्षात घ्या. अराउंड 32 लेसन्स केमिस्ट्रीचे ॲट अ टाईम तुम्हाला आन्सर करावी लागतात त्याची. आणि केमिस्ट्रीचे 32 झाले, फिजिक्सचे असेच 32 आहेत, मॅथ्सचे पण असेच आहेत. म्हणजे 90 to 95 लेसन्स ॲट अ टाईम तुम्हाला प्रिपेअर पाहिजे, तर तुम्ही ह्या नॅशनल लेवलच्या एक्झामचे पेपर देऊ शकता. आणि त्याच्यामुळे कन्सेप्टवरती भर द्यायला पाहिजे. पाठांतर करून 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 किती करेल माणूस, त्यामुळे पाठांतर हा विषय बंदच होईल आता तुमचा 11th पासून. काही ठराविक गोष्टी पाठ कराव्या लागतात, म्हणजे पिरियॉडिक टेबल, एलिमेंट्स विथ देअर ॲटॉमिक नंबर्स, काही नोबल गॅसेस त्यांचे ॲटॉमिक नंबर्स, आणि किंवा एखादा गॅस आहे त्याचा कलर, त्याच्या प्रॉपर्टीज, बिकॉज दे डोंट हॅव एनी लॉजिक. कलरला लॉजिक वगैरे काही नसतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी तयार कराव्या लागतील. ओडर, कलर, फिजिकल स्टेट, ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. अदरवाईज बाकी कन्सेप्टवर काम. आज मी सुरुवात करते कार्बन कंपाऊंड्स या लेसनला. ॲक्च्युली हा लेसन असा नाही आहे, हा अख्खा सब्जेक्टच आहे. अख्खा सब्जेक्ट आहे कार्बन कंपाऊंड्स, दॅट इज ऑर्गॅनिक केमिस्ट्री. हा जो लेसन आहे ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधला, तो आता पिरियॉडिक टेबल जर आठवूया, कार्बनला शोधूया. हे पिरियॉडिक टेबल सगळ्यांना आठवतं. पिरियॉडिक टेबल अगदी फिक्स लोकांनी 10th मध्ये त्यांच्या स्कूलमध्ये क्लासमध्ये पाठ करून घेतलं असेल सगळ्यांनी. In periodic table, hydrogen is kept at different position. Hydrogen is kept at different position. इथे हायड्रोजन नंतर हायड्रोजनला इथे हिलियम हा नोबल गॅस येतो. इट इज पिरियड नंबर 1 और इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज शॉर्टेस्ट पिरियड. 2 एलिमेंट्स त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत. आता पिरियड नंबर 2, पिरियड नंबर 3, 4, 5, 6, 7 हे तुमचे पिरियड्स येतील. पिरियड नंबर 1 आहे, त्याच्यात हायड्रोजन आहे किंवा नाही असं आपण म्हणतो, बट हिलियम आहे त्याच्यामध्ये. नंतर पिरियड नंबर 2ला कोण येतो आठवतोय का बघ? पिरियड नंबर 2ला येतो लिथियम, मग येतो बेरिलियम, मग इथे येतो बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, आणि हे कोण येतो तुझा निऑन. तर बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, निऑन, लिथियम पासून सुरू झाली. दीज आर सेकंड पिरियड एलिमेंट्स. अरे निऑन वरतून सुरू ना, इथे निऑन पाहिजे आणि हिअर मस्ट बी हिलियम. तर याच्यामध्ये बघ सेकंड पिरियड आणि 1 फर्स्ट ग्रुप, सेकंड ग्रुप आहे ना, हे थर्ड ग्रुप, फोर्थ ग्रुप, फिफ्थ ग्रुप, 6th ग्रुप, 7th ग्रुप आणि 8th ग्रुप. आता इथे थर्ड, फोर्थ, फिफ्थ असं आपण आत्ताच्या दिवसात म्हणत नाही, ह्याला आपण म्हणतो 30, 14, 15, 16, 17 आणि 18.
हे 18 पर्यंतचे ग्रुप्स आहेत. त्या ग्रुप्स मध्ये 14th ग्रुप मध्ये बघ 14th ग्रुप मध्ये येतो कार्बन और 14th ग्रुप फॅमिली इज ऑल्सो कॉल्ड ॲज कार्बन फॅमिली. पिरियॉडिक टेबल मध्ये 118 एलिमेंट्स आहेत हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्या 118 एलिमेंट्स मधला एक एलिमेंट कार्बन. तो कार्बन कुठे राहतो तर आपण असं लिहिलं कार्बन राहतो ग्रुप नंबर 14 पीरियड नंबर 3 सॉरी पीरियड नंबर 2 ग्रुप नंबर 14 पीरियड नंबर 2 ही कार्बनची पिरियॉडिक पोझिशन आहे. आणि बाकीचे एलिमेंट्स किती आहेत 117 117 एलिमेंट्स आहेत. ते 117 एलिमेंट मिळून एक फॅमिली तयार करतात, एक ब्रांच करतात सायन्सची तयार. दॅट इज इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. किंवा त्यातले काही गॅसेस आहेत तिथे तुम्ही वेगळ्या प्रकारे अभ्यास करता ती फिजिकल केमिस्ट्री येते. आणि एकटा कार्बन तुमचा तो एक ब्रांच चालवतो केमिस्ट्रीची. दॅट इज ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ऑर्गॅनिक केमिस्ट्री is a branch of science which deals with study of carbon and carbon related compounds. Carbon and carbon related compounds. आता periodic table आठवलं, periodic positions बघितल्या कार्बनच्या. and why carbon has such typical tendency. तुम्ही 10th ला क्वेश्चन आन्सर्स मध्ये हे पाठ केले सगळ्यांनी. छोटी रिव्हिजन सफिशियंट होते याला. कार्बन आहे with atomic number 6. कार्बन with atomic number 6 है आणि atomic mass number 12 है. तर कार्बन 6 12 ला इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहिते 2 and 4. कार्बन atomic number 6 electronic configuration 2 and 4. When you consider 4 electrons in valence shell, 4 wants to become 8 because every element wants to complete its octet. But how can these 4 electrons can donate? Carbon can't donate 4 electrons at a time. Carbon can't accept 4 electrons at a time. It will time consuming, it will need more energy, and because of that time consuming it needs more energy, more sharing, and because of that instead of donation or acceptation carbon shares these 4 electrons. Such sharing of 4 electrons of carbon, it indicates carbon shows a tendency to form covalent bonds. The syllabus इतका व्यवस्थित अपग्रेड झाला या 2 वर्षात की कोणाला पण येतं बरं का. अगदी वर्गात नुसतं बसलाय अभ्यासच नाही केला नुसतं ऐकत राहिला टीचरचं तरी येतंय की व्हॉट इज कोव्हॅलेंट बॉन्ड. Covalent bond is a bond obtained by sharing of electrons. Ionic bond is the bond which is obtained by complete donation and acceptation of electrons. हे तुम्हाला माहिती. आता कार्बन कोव्हॅलेंट बॉन्ड फॉर्मेशन टेंडन्सी दाखवतो. हे एक कार्बनची स्पेशालिटी झाली. And the second thing of carbon is carbon shows catenation tendency. Catenation ची डेफिनेशन माहिती आहे तुम्हाला. Catenation is the ability of direct bonding between atoms of same element. Ability of direct bonding between the atoms of same element to form a long chain or ring-like structures. Means for example, if I have C6, means I have 6 carbon atoms. And I want to write alkane using 6 carbon atoms. To write molecular formula of alkane, its general molecular formula is CnH2n plus 2. CnH2n plus 2 is its general molecular formula. Now n is equal to 6. If n is equal to 6, then C6H14, 6 2s are 12, 6 2s are 12, 12 plus 2, 14. C6H14 is the molecular formula of hexane. Hexa is 6 and N is suffix for
saturated hydrocarbon N. It's N. Now these 6 carbon atoms, I can arrange these 6 carbon atoms as 1, 2, 3, 4, 5, 6. I can arrange these 6 carbon atoms as 1, 2, 3, 4, 5 and 6. 1, 2, 3, 4, 5 and 6. 1, 2, 3, 4, 5, 6. असे आपण कसेपणे 6 कार्बन ॲटम्स अरेंज करू शकतो तुमच्या लक्षात येईल. Such arrangement of carbon atoms in different manner, it results into number of compounds. ही सगळी कंपाउंड सेम नाहीये. ही सगळी कंपाउंड ह्यांचं बेसिक हायड्रोकार्बन सेम आहे, but their branching is different and therefore their physical properties are similar, not same. नीट शब्द आहे, similar आहेत त्या. Here we have to arrange hydrogen atoms. ते मी तुला जरा नंतर एक्सप्लेन करेन. आता नुसता फटाफट लिहून घेते. कार्बनची व्हॅलेन्सी 4 आहे हे प्रत्येकाला माहिती आहे, बिकॉज 4 इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट इन व्हॅलेन्स शेल. दे नीड टू ऍडजस्ट दॅट 4 इलेक्ट्रॉन्स. इथे काय येईल CH3 आणि इथे काय येईल CH2 CH3 CH3 CH CH3. हे कसं येणार आहे तुम्हाला मी काम करायला देणार आहे. हे भरपूर काम देणार आहे याचं. CH3 CH CH2 CH3 CH2 and CH3. Now these are 1 2 3 4. These are 4 structures in which these are the 4 structures in which carbon atoms are 6, hydrogen atoms are 14. Even though the arrangement is different, this indicates the compounds are different. अजून सुद्धा आपण याची अरेंजमेंट करू शकतो. याचा अर्थ काय होतो? Only 6 carbon atoms can provide large number of alkanes. आणि म्हणून आपण काय म्हणतो? कार्बन कंपाउंड्स आर लार्ज इन नंबर. लार्ज म्हणजे किती लार्ज आहेत? तर कितीतरी मिलियन कंपाउंड्स आहेत कार्बन कंपाउंड्स, आणि त्याच्यामुळे त्याची केमिस्ट्री खूपच इंटरेस्टिंग आहे. आता जस्ट तुम्हाला मी एक्सप्लेन करते. समज माझ्याकडे आहे कार्बन आणि मला मिथेन ड्रॉ करायचा आहे CH4. परत तेच जुनी गोष्ट आहे, मला फटाफट आठवायचं आहे फक्त. कार्बन आहे, कार्बन इट्स व्हॅलेन्स इज 4 इंडिकेट्स in the valence shell of carbon there is presence of 4 electrons. In the valence shell of carbon there is presence of 4 electrons. आता त्या 4 इलेक्ट्रॉनला शेअरिंगला लागणार आहेत 4 हायड्रोजन. आता काय कळतं का? हायड्रोजन नीड्स टू कंप्लीट इट्स ड्यूप्लेट and carbon needs to complete its octet, and that's why here आपण dot and cross model म्हणतो. Here there is formation of complete stable structure and there is presence of 8 electrons. बघा, there is presence of 8 electrons in the valence shell of carbon. तर आता अशी स्ट्रक्चर्स तुम्ही मला काढून द्यायचे आहेत, त्याचं मी तुम्हाला होमवर्क सांगेन. मिथेन इथेन प्रोपेन कोण काढून मला डॉट अँड क्रॉस मॉडेल दाखवा ते. हा जरा पहिला पॉईंट. सेकंड पॉईंट आहे तुम्हाला अल्केन्स 1 to 10 पाठ पाहिजे. मध्ये आधी असं सारखं हेक्सेन म्हटलं की 1 2 3 असं न करता आपोआपच हेक्सा म्हणजे 6 हे आठवलं पाहिजे. आणि हे दोन शब्द तुम्हाला यातले कळले पाहिजेत, प्रीफिक्स आणि सफिक्स. प्रीफिक्स आणि सफिक्स ह्या दोन शब्दाबद्दलची माहिती तुम्हाला आली पाहिजे. प्री म्हणजे जे आधी असतं ते, आणि सफिक्स म्हणजे जे नंतर लागतात ते. प्रीफिक्स जे प्री म्हणजे आधी फिक्स केलेलं आहे ते, आणि सफिक्स म्हणजे जे ॲट द एंड आहे ते. तर एकूण तुला 10 अल्केन माहिती असतील ना, 10 वर्ड रूट्स ज्याला म्हणतो, 10 वर्ड रूट्स माहिती असतील, दॅट इज सफिशियंट. उगाच 15 पाठ करून 20 पाठ करून काय फार मोठं अचिव्हमेंट होत नाही, त्याच्यावरतीच क्वेश्चन येतात. मॅक्सिमम तुम्हाला 6 कार्बन ॲटम पर्यंतची सगळी स्ट्रक्चर्स यायला पाहिजे असतात अप टू 12th स्टँडर्ड. तर आता पहिल्यांदी तुम्ही
पहिला मेंबर बघू शकता, त्याला आपण म्हणतो मिथ, ईथ, प्रोप, ब्यूट, पेंट, हेक्स, हेप्ट, ऑक्ट, नोन आणि 10. These are the 10 members myth to death. आता myth म्हटलं, myth त्याला एन नाही म्हटलं, इन नाही म्हटलं, वायनी नाही म्हटलं, म्हणजे ह्याचं इन होऊ शकतं, वायनी होऊ शकतं, ह्याचं होणार नाहीये, कारण तुला मी सांगणार आहे. इथून सुरू होईल ते सगळं. आता हे 10 पाठ असतील तर तुम्हाला जर मला अल्केन घ्यायचा असेल, अल्केन, एन, तर मी कुणाला पण एनी जोडणार. दॅट एन इज सफिक्स, दॅट इज नॉट प्रीफिक्स, सफिक्स आहे ते. म्हणजे मला कोणीतरी सांगितलं की अल्केन विथ 6 कार्बन ॲटम्स, तर आधी मी मनातल्या मनात म्हणीन प्रॅक्टिसला आणि नंतर मला पाठच होईल ते. 1 2 3 4 5 6. मग 6 कार्बन ॲटम्स आहेत म्हणून मी त्याला म्हणेन हेक्स. मग तुम्ही म्हटलंय अल्केन एन, म्हणून मी हेक्सला रिप्लेस करीन हेक्सेन. हेक्सेन इट इज अल्केन विथ 6 कार्बन. जेव्हा ए येतं ना इथे ए, तेव्हा तुमचा फॉर्म्युला येतो CnH2n+2. इट इज हेक्सेन. आता हेक्सच आहे, पण इन्स्टेड ऑफ अल्केन मला अल्कीन हवंय. Instead of alkane मला alkene हवंय, इन. If I want alkene, मी हेक्सला हेक्स ठेवीन आणि पुढे म्हणेन इन. अल्कीनचा जनरल फॉर्म्युला माहिती आहे, CnH2n. अल्केन आहे CnH2n+2. Now as it is alkene, CnH2n, number of carbon atoms are 6. Number of carbon atoms are 6. C6H 2n आहे, म्हणजे 6 2 जा 12, म्हणजे हेक्झिनला फॉर्म्युला काय येणार आहे C6H12. हेक्झिन जेव्हा मी इन म्हणणार, इन, तेव्हा अर्थ होतो सिंगल इन आहे, एकच आहे डबल बॉन्ड ह्या सिस्टीम मध्ये आणि तो हेक्झिन आहे. आणि इन्स्टेड ऑफ हेक्झिन तुम्ही लोकांनी मला सांगितलंय ड्रॉ अल्काइन. ड्रॉ अल्काइन. इफ यू वॉन्ट टू ड्रॉ अल्काइन, तर तुम्ही काय करणार माहितीये का, हेक्स वायनी, हेक्साइन. हेक्साइनला काय करणार तुम्ही फॉर्म्युला CnH2n-2. मग CnH2n-2 ला ते काय असणार आहे C6H. 6 2 जा इथे 12, 12 - 2 किती येतील 14. मग हेक्साइनला किती येतील C6H14. इट विल बी हेक्साइन. सो हेक्साइन C6H14. थोडक्यात एन ला सिंगल बॉन्ड टाक, इन ला डबल बॉन्ड टाक, वायनी ला ट्रिपल बॉन्ड टाक आणि हे सगळे कंपाऊंड्स तू अरेंज करून घे. आता आपण एक ट्रायल घेऊ आणि कंपाऊंड्स कसे अरेंज करायचे ते बघू. समजा आम्हाला सांगितलंय ड्रॉ पेंट टू इन. पेंट टू इन, पेंट वर्ड रूट आला पेंट, टू इन सेकंड कार्बन वर डबल बॉन्ड, पेंट टू इन. फर्स्ट राइट 5 कार्बन ॲटम्स पेंट झालं. टू इन, टू इनचा अर्थ कळतो, टू म्हणजे सेकंड पोझिशन, 1 2 सेकंड पोझिशन, सेकंड पोझिशन आणि थर्ड पोझिशन ह्याच्यामध्ये एक डबल बॉन्ड टाक, पेंट टू इन, फिनिश. हायड्रोजन कसे ऍडजस्ट करायचे, ईच कार्बन must be connected by 4 bonds. Each carbon must be connected by 4 bonds. म्हणजे C ला एक बॉन्ड तू ऑलरेडी टाकलायस, एक टाकला, 2 3 4 म्हणजे किती हायड्रोजन 3. C ला ऑलरेडी 1 2 3 आहे, चौथा.
सी ला 1 2 3 आहे, एक CH. सी ला 1 2 आहे, CH2. सी ला 1 आहे, CH3. हे जे ड्रॉ केले त्याला पेंट टू इन. तुम्हाला आता मी ड्रॉ करायला सांगितलं असेल हेप्ट्स, नको हेप्ट घेऊ जरा मोठं. हेप्ट 3 वायली बघा काय ड्रॉ करायचं आहे. हेप्ट 3 वायली. If we want to draw hept 3 YNE, hept 1 2 3 4 5 6 7 hept घेतला. 3 इकडून काउंट करायचं का? 1 2 3 चालेल. इकडून केलं तर 1 2 3 चालेल. You can count from any end as the line is straight, as alkanes are in alkane straight chain. Here 3 YNE 1 2 3. Put triple bond between third and fourth carbon, and the last thing is adjust hydrogen atoms. How to adjust hydrogen? One bond H3, two bonds H2, 1 2 3 4 bonds, no any hydrogen is required. 4 bonds, no any hydrogen is required. H2, H2, H3. So this is about how to write names, how to write structures. 1 to 10 alkanes part पाहिजे. N single bond, E double bond, Y triple bond लक्षात आलं पाहिजे. जनरल फॉर्म्युला CnH2n + 2, CnH2n आणि CnH2n - 2 हा लक्षात आला पाहिजे. ठीक आहे.